हाय बाबा. हाय. काय रे, काय करतोय? काय नाही रे, एक व्हिडिओ बनवतोय, इंस्टाग्रामला टाकायचा आहे. मग अरे पण हे मला एडिट करता येत नाही. थांब, मी तुला शिकवतो आणि तुम्हाला पण. ओके, व्हिडिओ जर का रील्सला अपलोड करायचा असेल तर ट्रेंडिंग सॉन्ग लागतेच, आणि सॉन्ग ट्रेंडिंग नाही तर व्हिडिओ व्हायरल नाही. त्यामुळे आज आपण एकदम ट्रेंडिंग सॉन्गवरती व्हिडिओ एडिट करणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर काही चॅनल नवीन आला असेल तर सबस्क्राइब करून टाका. I heard you got a new post it up thinking that it's making me sick. I'ma answer that shit like I don't fuck with you. ट्रेंडिंग रील्ससाठी होणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी तुम्हाला दोन ॲप डाउनलोड करायला लागणार. एक तर कॅपकट आणि दुसरा आहे VPN. कॅपकट भावांनो यूज करण्यासाठी तुम्हाला VPN कंपल्सरी लावायलाच लागेल. नंतरला कमेंट तुम्ही करता भावा कॅपकट डाउनलोड केल्यानंतर VPN नाही होत. तर भावांनो होतं, पण चॅनल लवकर सबस्क्राईब करून घ्या. असंच तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ भेटतील आणि मोस्ट इम्पॉर्टंट बी व्हिडिओ तुम्हाला इथं भेटतील. चला तर भावांनो, तुम्हाला काय करायचं आधी म्हणजे VPN तुम्हाला एक डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी इथं सुपर VPN डाउनलोड करून घेतलेला आहे. काय डाउनलोड केल्यानंतर मग त्याला ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे थोडं वेट करून घ्या. मग अशा आल्यानंतर इथं कनेक्टवर क्लिक करायचं आहे. थोडं कनेक्टिंग होत असेल, थोडं वेट करून घ्यायचं आहे. वेट झाल्यानंतर मग आपोआप ते कनेक्ट होऊन जाईल. भावांनो अशा प्रकारे कनेक्टेड होऊन दाखवल्यानंतर थोडं ॲड चालल्यानंतर कनेक्ट झालेलं आहे. तर झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल तुम्हाला क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. क्रोममध्ये भावांनो काय सर्च करायचं आहे ते तुम्हाला स्क्रीनवर इथं वर दिसतच असेल, ते तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. चला तर भावांनो, मी तर सर्च फटाफट करून घेतो. काय आणि भावांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर फटाफट एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भावांनो, मी लवकर सर्च करून घेतो. काय अशा प्रकारे भावांनो इथं मी सर्च करून घेतलेलं आहे. सर्च केल्यानंतर भावांनो तुम्हाला काय थर्ड नंबर वेबसाईट आहे भावांनो, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक केल्यानंतर भावांनो तुम्हाला स्क्रोल करत जायचं आहे. काय स्क्रोल केल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं, थोडं वेट करून घ्यायचं आहे. भावांनो बघू शकता, हे वाला आमचा आहे. बघू शकता इथं यूज द टेम्पलेट इन कॅपकट, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. काय अशा प्रकारे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर थोडं वेट करून घ्यायचं आहे. बघूया पुढचं प्रोसेस काय सांगतं बघूया. अशा प्रकारे आलं तर भावांनो कॅपकटमध्ये लोड होत आहे. थोडं वेट करून घ्यायचं आहे भावांनो. तोपर्यंत भावांनो तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करूनच घ्या फटाफट. चला तर भावांनो, एक व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला तर बनतं. भावांनो अशा प्रकारे व्हिडिओ आहे. तुम्हाला व्हिडिओ चालू करून दाखवण्यासाठी काय नाही, पण व्हिडिओला कॉपीराइट येतं म्हणून नाही दाखवू शकत. प्लीज सॉरी. तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्रकारे यूज द टेम्पलेटवर क्लिक करायचं आहे. यूज द टेम्पलेटवर तुम्हाला सिम्पली क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एवढं येऊन जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल यात फोटोज ॲड करायचे आहेत. तुम्हाला तर भावांनो कोणताही तुमचे फोटोज असतील ते ॲड करून घ्यायचं आहे. चला तर भावांनो, मी इथं सिम्पली माझे फोटोज आहेत ते मी इथं ॲड करतो. तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे. चला तर भावांनो, मी केवढे माझे फोटो आहेत सर्व फोटो इथं ॲड करून घेतो. काय कोणते पाहिजे ते फोटो इथं ॲड करून तुम्हाला लवकर भेटतो. तर भावांनो अशा प्रकारे मी सर्व केलं आहे. इथं तुम्हाला प्रीव्ह्यूवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला एक प्रीव्ह्यू दाखवणे ते बरोबर झालंय का नाही. झाल्यानंतर तुम्हाला तिथनं डाउनलोड बी करता येईल. चला तर भावांनो, थोडं इथं वेट करून घ्यायचं आहे. भावांनो अशा प्रकारे आले इथं हे बघा, दाखवतो पण कॉपीराइट येतं म्हणजे नाही दाखवू शकत. भावांनो इथं कॅपकट आलंय, ते लोगो तुम्हाला नाही दिसणार. तुम्ही काय करायचं, लोगो नाही दिसण्यासाठी तुम्हाला एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं खाली एक्सपोर्टवर क्लिक करून घ्यायचं आहे. काय एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर म्हणून अशा प्रकारे एक्सपोर्ट होऊन जाईल. तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही, म्हणजे आपल्या चॅनलला फटाफट एक सबस्क्राईब करून घ्यायचं. चला तर भावांनो, व्हिडिओ कसा झालाय लवकर कमेंट करून सांगा.